नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शशिकांत जाधव माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण इयत्ता 9वीचा लेसन नंबर 1.2 द फन दे हॅड याचा पार्ट 1 पाहणार आहोत. बघूया लेसन नंबर 1.2 द फन दे हॅड. द फन दे हॅड याचा अर्थ असा की त्यांनी मजेत घालवलेला वेळ. बघूया. Margie even wrote about it that night in her diary on the page headed 17 May 21st and 57. She wrote, "Today Tommy found a real book. It was a very old book. Margie's grandfather once said that when he was a little boy, his grandfather told him that there was a time when all stories were printed on paper." त्या रात्री मार्जीने आपल्या डायरीमध्ये, डायरी म्हणजे रोजनिशी जे आपण लिहितो ती, आपल्या डायरीमध्ये लिहिलं. काय लिहिलं तिने? 17 मे 1957. बघा, 1957. आता कुठलं सण चालू आहे? 2020. म्हणजे जवळजवळ 100 वर्षानंतर, साधारण 137 वर्षानंतरची गोष्ट आहे. ते साल या ठिकाणी तिने लिहिलेले. ते आपल्याला पुढे लक्षात येईलच नेमकं काय आहे ते. तिने 17 मे 1957 या शीर्षकाखाली लिहिलं. काय लिहिलं होतं? की आज टॉमीला खरेखुरे पुस्तक सापडले. बघा, खरेखुरे पुस्तक. आणि ते खूपच जुने पुस्तक होतं. मार्जीचे आजोबा एकदा म्हणाले होते की त्यावेळी त्यांच्या आजोबांनी त्यांना सांगितले होते की एकेकाळी सर्व गोष्टी या कागदावर छापल्या जायच्या. म्हणजे हे कोणी सांगितलं होतं? मार्जीच्या आजोबांनी. दे टर्न द पेजेस विच वेअर येलो अँड क्रिंकली and it was awfully funny to read words that stood still instead of moving the way they were supposed to on a screen. And and then when they turned back to the pages before, it had the same words on it that it had when they read it at the first time. आता या ठिकाणी बघा, क्रिंकली या शब्दाचा अर्थ आहे सुरकुतलेले, दुमडलेले. आणि ऑफलीचा अर्थ आहे पुष्कळ, म्हणजे जास्त. दे टर्न द पेजेस. ज्यावेळेस त्यांनी ती पिवळी पडलेली, चुरगळलेली पाने ज्यावेळेस उलटली त्या जुन्या पुस्तकाची, तर काय सांगू, एरवी पडद्यावर जसे हलत राहायचे तसे न हलता, पडद्यावर म्हणजे या ठिकाणी स्क्रीन, त्या स्क्रीनवरती जसे ते अक्षर, ते शब्द हलायचे ते न हलता हे शब्द त्यांना वाचायला अतिशय गंमत वाटली या पुस्तकावरती. आणि त्यांनी पुन्हा मागचं पान उलटून पाहिलं तर काय, त्यावर तेच शब्द होते जे आधी त्यांनी वाचलेले होते. म्हणजे बघा, तुमच्या लक्षात येत आहे का की पुस्तकावरची जी शब्द आहेत त्या पुस्तकावरचे, ते ज्यावेळेस मागचं पान उलटलं तर तेच शब्द पुन्हा त्यांना पाहायला मिळाले जे त्यांनी ऑलरेडी वाचलेले होते. शी said Tommy, "What a waste. When you are through with the book, you just throw it away. I guess our television screen must have had a million books on it, and it's good for plenty more. I wouldn't throw it away. Same with mine," said Margie. She was 11 and hadn't seen as many telebooks as Tommy had. He was 13. म्हणजे बघा, इथं शी या शब्दाचा अर्थ काय दिलेला आहे? आश्चर्य दर्शवणारा उद्गारवाचक शब्द आहे जो टॉमी उद्गारतोय. आणि प्लेंटी या शब्दाचा अर्थ आहे भरपूर, जास्त. आणि या ठिकाणी बघा, टेलिबुक्स हा शब्द आहे, त्याचा अर्थ आहे दूरदर्शनच्या पटलावरती, स्क्रीनवरती पाहून वाचता येणारी पुस्तके. जशी आपण आता PDF बुक्स वगैरे वाचतो मोबाईलवरती, कम्प्युटरवरती, तशा प्रकारची टेलिपुस्तके, त्याला टेलिबुक्स असं म्हटलेलं आहे. काय म्हणतो या ठिकाणी टॉमी? टॉमी म्हटला, अरे ही काही नासाडी आहे. बहुतेक पुस्तक वाचून संपलं की ते फेकून देत असावेत, असं टॉमी म्हटला.
पण आपल्या टेलिव्हिजनच्या पडद्यावर म्हणजे त्यांच्याकडे जो टेलिव्हिजन जी स्क्रीन होती त्या पडद्यावरती लाखो पुस्तके असतील आणि आणखी बरीच पुस्तकं त्यात मावू शकतील असं टॉमी म्हटला. पण मी काही ते फेकून देणार नाही. मी सुद्धा, मार्जी म्हणाली. ती 11 वर्षांची होती आणि तिने टॉमी इतकी टेलिपुस्तके वाचलेली नव्हती. टॉमी हा 13 वर्षांचा होता, म्हणजे तिच्यापेक्षा तो 2 वर्षांनी मोठा होता आणि त्याच्यामुळे तिच्यापेक्षा जास्त पुस्तके टेलिबुक्स त्याने वाचलेली होती. शी सेड, वेअर डिड यू फाइंड इट? तिने विचारलं की कुठे सापडलं तुला हे? इन माय हाऊस. त्याने उत्तर दिलं, इन माय हाऊस. ही पॉइंटेड विदाउट लुकिंग बिकॉज ही वॉज बिझी इन रीडिंग. इन द attic. What's it about? School. Margie was scornful. School? What's there to write about school? I hate school. इथं बघा, स्कॉर्नफुल म्हणजे तिरस्कारपूर्वक, तिटकाराने. ती म्हणाली की टॉमी हे पुस्तक तुला कुठे सापडलं असं तिने विचारलं. त्यावेळेस त्याने टॉमीने वरती न पाहता नुसत्या खुनेने सांगितलं की माझ्या घरामध्ये ते पुस्तक सापडले, कारण तो वाचण्यामध्ये गुंग झालेला होता. माळ्यावरती सापडलं आणि तिने विचारलं कशाबद्दल आहे ते? त्यावेळेस टॉमी म्हटला की हे पुस्तक शाळेबद्दल आहे. मार्जीने अगदी तिरस्काराने बघितलं. शाळेबद्दल? शाळेबद्दल काय लिहायचे? आणि मला तर शाळेचा तिरस्कार वाटतो, अजिबात शाळा आवडत नाही. बघा इथं ती काय म्हणते तसे, कारण तिची शाळा वेगळी आहे. ती कशी आहे पुढे आपल्याला समजणार आहे. Margie always hated school, but now she hated it more than ever. म्हणजे मार्जीला शाळा आवडत नव्हती. The mechanical teacher had been giving her test after test in geography and she had been doing worse and worse until her mother had shaken her head sorrowfully and sent for the county inspector. या ठिकाणी बघा मेकॅनिकल शब्द आहे. मेकॅनिकलचा अर्थ आहे यांत्रिक. मेकॅनिकल टीचर म्हणजे यांत्रिक शिक्षक तिथे तुम्हाला चित्रामध्ये दिसत असेल. मेकॅनिकल टीचर म्हणजे काय की एक यांत्रिक शिक्षक, रोबोट, थोडक्यात रोबोट त्यांना शिकवत होता. आणि तो वारंवार टेस्ट वगैरे देण्या कारणामुळे तिला शाळा आवडायची नाही. मग मार्जीला त्याच्यामुळे शाळा आवडत नव्हती आणि तिला अजूनच शाळेचा तिरस्कार वाटू लागला होता. कारण काय करायचं, तिचा जो यांत्रिक शिक्षक आहे, मेकॅनिकल टीचर आहे, तो तिला एका पाठोपाठ एक भूगोलाच्या टेस्ट देत होता आणि ती अधिकाधिक वाईट त्याच्यात कामगिरी करत होती. तिला जास्त मार्क्स त्यात पडत नव्हते. म्हणून शेवटी तिच्या आईने वैतागून आपल्या डोक्याला हात लावला आणि ती तिला काउंटी इन्स्पेक्टरकडे घेऊन गेली. आता या ठिकाणी काउंटी इन्स्पेक्टर म्हणजे काय, तर काउंटी इन्स्पेक्टर म्हणजे जो व्यक्ती असे रोबोट, यांत्रिक शिक्षक जे मेकॅनिकल टीचर आहेत, यंत्र वगैरे बिघडल्यानंतर जे रिपेअर करतात त्यांना काउंटी इन्स्पेक्टर असं म्हटलेलं आहे. ही वॉज अ राऊंड लिटल मॅन विथ अ रेड फेस अँड अ होल बॉक्स ऑफ टूल्स विथ डायल्स अँड वायर्स. ही स्माइल्ड ॲट मार्गी अँड गेव हर अन ॲपल, देन टूक द टीचर अपार्ट. Margie had hoped he wouldn't know how to put it together again, but he knew how all right, and after an hour or so there it was again. म्हणजे तो जो व्यक्ती होता काउंटी इन्स्पेक्टर, तो कसं वर्णन केलेलं त्याचं की तो एक लालसर चेहऱ्याचा गोल मटोल एक बुटका माणूस होता आणि त्याच्याकडे डायल्स आणि वायर्सने भरलेली एक पेटी होती ज्याच्यामध्ये जे इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या रिपेअर करतात त्याचं जे साहित्य त्या ठिकाणी होतं. मार्जीकडे पाहून तो हसला आणि त्याने तिला एक सफरचंद खायला दिले आणि काय केलं, यांत्रिक शिक्षकाचे तुकडे वेगवेगळे केले. आता बघा, मार्जीला वाटलं होतं की त्याला त्या यांत्रिक शिक्षकाला पुन्हा कसं जोडायचं हे त्याला माहीत नसेल, पण त्याला मात्र ते बरोबर माहिती होते. आणि सुमारे तासाभरात त्याने काय केलं, त्या यांत्रिक शिक्षकाचे जे तुकडे वेगळे केले होते ते पुन्हा एकत्र करून तो दुरुस्त केला आणि एका तासाभरात तो यांत्रिक शिक्षक पुन्हा तयारही झाला. लार्ज अँड ब्लॅक अँड अगली विथ अ बिग स्क्रीन ऑन विच ऑल द लेसन्स वेअर शोन अँड द क्वेश्चन्स वेअर आस्क्ड. दॅट वॉजंट सो बॅड.
The part Margie hated most was the slot where she had to put homework and test papers. She always had to write them out in a punch code. They made her learn when she was 6 years old, and the mechanical teacher calculated the marks in no time. म्हणजे बघा, एक त्या मेकॅनिकल टीचरचं वर्णन कसं केलंय, तो मोठा काळा आणि दिसायला विद्रूप असा कुरूप की ज्याच्या मोठ्या पडद्यावर स्क्रीनवरती सर्व धडे दाखवले जात, प्रश्न विचारले जात. ते मात्र एवढं अवघड नव्हतं मार्जीला. पण मार्जीला जी गोष्ट आवडायची नाही ती म्हणजे कोणती, की ती गृहपाठ आणि चाचणीचे पेपर्स द्यावे लागायचे. तो त्या विभागाची, त्या स्लॉटची तिला नावड होती. ती 6 वर्षांची असल्यापासून त्यांनी तिला पंचकोड म्हणजे सांकेतिक लिपी आणि अगली या शब्दाचा अर्थ वरती दिलेला आहे तो म्हणजे कुरूप. पंचकोड म्हणजे सांकेतिक लिपी तिला शिकायला लावले होते आणि त्या लिपीमध्येच तिला उत्तरे लिहावी लागत असत. आणि मग क्षणार्धात यांत्रिक शिक्षक तिचे काय करत असत, गुण मोजत असत अगदी कमी वेळामध्ये. जसं आपण ऑनलाईन एक्झाम वगैरे देतो, विदिन अ सेकंड आपल्याला आपले मार्क्स कळतात, तशा पद्धतीने मार्जीचे मार्क्स सुद्धा काही वेळातच तो यांत्रिक शिक्षक द्यायचा. The inspector had smiled after he was finished and patted Margie's head. He said to her mother, "It's not the little girl's fault." त्याने त्या काउंटी इन्स्पेक्टरने म्हटलं त्या मार्जीच्या आईला, मिसेस जोन्स, की यामध्ये आपल्या त्या छोट्या मुलीचा काही दोष नाहीये. I think the geography sector was geared a little too quick. Those things happen sometimes. I have slowed it up to an average of 10 years level. Actually, the overall pattern of her progress is quite satisfactory. And he patted Margie's head again. म्हणजे तो काउंटी इन्स्पेक्टर काय म्हटला, तो हसला आणि त्याचं काम झाल्यानंतर त्याने मार्जीच्या हेडवरती पुन्हा एकदा थोपटलं आणि त्या मिसेस जोन्सला म्हटला की मिसेस जोन्स, यात या चिमुकलीची काही चूक नाहीये, या छोटीची काही चूक नाहीये. मला वाटतं की त्या यांत्रिक शिक्षकाचा जो भूगोलाचा विभाग आहे तो खूप जलदपणे पुढे जात होता, वेगाने पुढे जात होता. कधी कधी अशा गोष्टी होतात. मी आता त्याचा वेग कमी करून तो सरासरी 10 वर्षाच्या पातळीवर आणून ठेवलेला आहे. खरं म्हणजे तिच्या प्रगतीचा सर्वंकष आलेख अगदी समाधानकारक आहे. ती हुशार आहे बऱ्यापैकी, ती अभ्यास पण छानपैकी करते असं काउंटी इन्स्पेक्टरने सांगितलं आणि त्याने पुन्हा एकदा मार्जीच्या डोक्यावरती थोपटले. मार्जी वॉज डिसअपॉइंटेड. शी हॅड बीन होपिंग दे वुड टेक द टीचर अवे ऑल टुगेदर. They had once taken the Tommy's teacher away for nearly a month because the history sector had blanked out completely. So she said to Tommy, "Why would anyone write about school?" मार्जी आता या ठिकाणी हताश झाली होती, निराश झाली होती. कारण आता तिला वाटलं होतं की बहुतेक ते यांत्रिक शिक्षकाला काढूनच टाकतील, म्हणजे कदाचित ते त्याला बाजूला ठेवतील. कारण एकदा असंच झालं होतं. टॉमीच्या यांत्रिक शिक्षक जो आहे, जो त्याचा रोबोट टीचर आहे, त्याच्या इतिहासाचा विभाग काय झाला होता, एकदा पूर्ण ब्लँक झाला होता. एकदम पुसून गेला होता पूर्णपणे तो. त्यामुळे काय झालं होतं, त्याला जवळजवळ 1 महिना त्या टॉमीच्या शिक्षकाला बाजूला ठेवलं होतं रिपेअर करण्यासाठी. ते घेऊन गेले होते. मार्जीला वाटलं असंच काहीतरी यावेळी होईल, परंतु तसं काही झालं नाही. म्हणून ती थोडी निराश झाली. म्हणून तिने मग टॉमीला विचारलं की कोणी शाळेबद्दल का बरं लिहिल, कारण ही अशी आपली शाळा स्क्रीनवरती जी मला अजिबात आवडत नाही. शाळेविषयी असं का बरं कोण लिहिल. टॉमी लुक्ड ॲट हर विथ व्हेरी सुपेरियर आईज. टॉमीने तिच्याकडे अगदी मोठ्या डोळ्याने पाहिलं. बिकॉज इट्स नॉट आर काइंड ऑफ स्कूल स्टुपिड. दिस इज द ओल्ड काइंड ऑफ स्कूल that they had hundreds and hundreds of years ago, he added loftily, pronouncing the word carefully, centuries ago. Margie was hurt. Well, I don't know what kind of school they had all that time ago. She read the book over his shoulder for a while, then said, anyway, they had a teacher.
टॉमीने मार्जीकडे मोठ्या डोळ्याने पाहिलं आणि विचारलं, अगं वेडे, ती काय आपल्यासारखी शाळा नाही, अशी आपल्या घरामध्ये स्क्रीनवरती यांत्रिक शिक्षकासारखी तशी शाळा नाही. ही शेकडो वर्षापूर्वीची जुनी शाळा आहे. शेकडो वर्षांपूर्वी म्हणजे 100 वर्षांपूर्वीच्या अगोदरची. पुन्हा एकदा त्यानं मोठ्याने सांगितलं, गर्विष्ठपणे मोठ्या आवाजात आणि काळजीपूर्वक तो म्हटला, अनेक शतकांपूर्वीची, खूप खूप वर्षांपूर्वीची ती शाळा आहे. मार्जीला वाईट वाटलं. आता मला काय माहित अनेक वर्षांपूर्वीची शाळा कशी होती ते. त्याच्या पाठीमागून तिने थोडा वेळ ते पुस्तक वाचलं आणि म्हणाली, तसंही त्यांना त्यावेळी शिक्षक असायचे, असं ती म्हटली. शुअर दे हॅड अ टीचर, बट इट वॉजंट अ रेग्युलर टीचर. इट वॉज अ मॅन. अ मॅन? हाऊ कुड अ मॅन बी अ टीचर? Well, he just told the boys and girls things and gave them homework and asked them questions. A man isn't smart enough? Sure, he is. My father knows as much as my teacher. He knows almost as much I betcha. ती म्हटली की हो ठीक आहे, अर्थातच त्यांना त्यावेळी शिक्षक होते, पण ते नेहमीसारखे आपल्यासारखे शिक्षक नव्हते. तर तो शिक्षक, ते शिक्षक काय होता, एक माणूस होता. ह्युमन बीइंग, माणूस होता तो. माणूस? एक माणूस कसा काय शिक्षक असू शकेन? तर तो काय करायचा, मुला मुलींना काही गोष्टी सांगायचा, त्यांना गृहपाठ द्यायचा, प्रश्न विचारायचा. पण माणूस तर एवढा हुशार नसतो, असं ती म्हणाली. नक्कीच हुशार असतो. माझ्या शिक्षकाला जे माहिती आहे ते जवळपास सगळं काय माझ्या बाबांना माहिती आहे. त्यांना पण तेवढंच ज्ञान आहे याची मला खात्री आहे जेवढं माझ्या शिक्षकांना माहिती आहे, असं त्या ठिकाणी तो म्हणतो. बघा, या ठिकाणी वॉच पार्ट 2 इन नेक्स्ट व्हिडिओ, म्हणजे या ठिकाणी पार्ट 1 जो आपण बघितला तो या ठिकाणी संपलेला आहे. याचा जो पार्ट 2 आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वॉच पार्ट 2 इन नेक्स्ट व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करायला विसरू नका, कारण जेव्हा मी शैक्षणिक नवीन व्हिडिओज अपलोड करेल ते सर्वात पहिल्यांदा सुरुवातीला ते तुम्हाला दिसतील, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते पाहू शकाल. अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. याचा पार्ट 2 आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.